वाळपय पुर्तुगीज तेंपावेल्या पुलीस क्वार्टर्साच्या इमारतीची सामकीच अवतिकाय जाल्या। गेली कितलीशींच वर्सां जाली ह्या इमारतीचे दुरुस्ती काम करूंक नाशिल्ल्यान ह्या इमारतीचो कांय भाग कोसळ्ळा। देखून ही इमारत केन्नाय कोसळपाक शकता। वाळपय मुखेल रस्त्याचेर ही इमारत आशिल्ल्यान रस्त्यान येरादारी करपी लोकांच्या जिवाक धोको निर्माण जाला। पुलीस तशेंच नगरपालिकेक इमारत जमीनदोस्त करात म्हूण पत्र दिल्लें, मात कोणेच हातूंत लक्ष घातलें ना। देखून सरकारान ही इमारत मोडून त्या जाग्यार पार्किंगेची व्यवस्था करची अशी मागणी थळाव्यांनी केल्या। म्युनिसिपल पोलीस क्वार्टर्स जे आहेत ते बऱ्याच दिवसापासून म्हणजे बऱ्याच वर्षापूर्वीचे आहेत, म्हणजे पोर्तुगीज कालीन ते आहेत आणि त्याच्यावर मी 3 वर्षापूर्वी एक पत्र दिलं होतं की त्या डिमॉलिश कराव्यात, कारण ते स्ट्रक्चर जे आहे ते एकदम दुरावस्थेला आलेलं आहे आणि ते जर पडलं तर रोडवरनं येणारे जाणारे माणसांना ॲक्सिडेंट होईल। त्यावेळेला 3 वर्षापूर्वी जे पत्र दिलं होतं त्याला सांगण्यात आलं की ते कोर्टात आहे केस, कोर्टाला सरकारने किंवा पोलीस डिपार्टमेंट किंवा म्युन्सिपॅलिटीने पटवून दिलं आहे का की बाबा ती जीर्ण झालेली आहे ती बिल्डिंग आणि ती पडली तर अपघात होऊ शकतो, अपघात होण्याची वाट बघताय का कोणीतरी मेल्यानंतर मग ते डिमॉलिश करणार आहात? आता ते पडलेलं आहे, कळलं ना, आणि ते पडलेलं आहे त्यावर कोर्टाला हे पटवून द्यायला पाहिजे होतं त्यांनी की बाबा ती डिमॉलिश करणं गरजेचं आहे, कळलं ना। पण ह्यात कुठलंही माझ्या पत्राला तर उत्तर मिळालंच नाही आणि नक्कीच त्याच्यावर उपाय करून ती जागा ताब्यात घेणं गरजेचं आहे। ती जागा ताब्यात घेऊन तिथं आत्ता म्युन्सिपॅलिटी वाळपय म्युन्सिपल एरियात पार्किंग साईट नाही आहे, पार्किंगमुळं खूप गोंधळ होतो आणि त्याकरता ती पार्किंग करता ती जागा रिझर्व करावी। वाळपय शहराच्या प्रवेशद्वारार असलेले म्युनिसिपल पोलीस क्वार्टर्स आम्ही पोलीस चाळ म्हणून वळखता। ह्या इमारती सध्या दयनीय अवस्था जाल्ली आसा आणि ती खंयच्या क्षणात कोसळूं शकता। ऑलरेडी जे इमारतीचे छत आसा हे कोसळत आसा। ह्या वर्साचो जो पावस आला तितून मोठ्या प्रमाणात त्यांचे जे वयले छत आसा हे जमीनदोस्त जालेले आसा। ताका लागून ही जर इमारत कोसळ्ळी जाल्यार लोकांच्या जिवाक सुद्दां धोको आसा, कित्याक तर ही रस्त्याच्या सायडीकच आसा आणि लोक हांगासर फुटपायरीन वयता, तशेंच सायडीक फुटपायरीचे लोक येवन सायडीक बसता सुद्दां। ताका लागून हेजेर जर अपघात जावन लोकांक कितें जालें जाल्यार हेजी जबाबदारी कोण घेतलो असो नागरिकांनी सवाल सुद्दां केल्लो आसा। ह्या इमारतीचो ताबो आसा ह्यो गृह खात्या कडेन आसा आणि ह्या जाग्यार म्हणजे ती इमारत आसा थंय पयलीं पोलीस क्वार्टर्साचे म्हणजे पोलीस कर्मचारी रावताले, एकूण 18 कर्मचारी हांगासर रावताले आणि इमारत जुनी जाल्ल्या कारणान कांय वर्सां पयलीं ही इमारत खाली केली आणि हांगातले कर्मचारी आसले ते शिफ्ट जाले। बेगींतल्या बेगीन हेचेर उपाय योजना करून ही इमारत जमीनदोस्त करपाची आणि हांगासर पार्किंग वेवस्था करपाची, तशेंच लोकांचो जिवाचो विचार करून सुद्दां ही इमारत जमीनदोस्त करपाची मागणी हांगातल्या थळाव्यान केल्ली आसा। वाळपयच्यान गोमंतक TV खातीर सपना सामंत।